नमस्कार, मी संजना चिपकर। आज तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा डोसा दाखवणार आहे। त्याला मेथी पोळे असं म्हणतात किंवा तुम्ही फेन्युग्रीक डोसा पण म्हणू शकता। त्यासाठी हे तांदूळ लागणार आहे, डोशाला वापरणारे नॉर्मली। नंतर मेथी आहे, ओलं खोबरं आहे, गूळ, मीठ, तेल, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून हळद। सर्वात आधी तुम्हाला हे तांदूळ घेतलेत मी, हे 2 ग्लास घेतलेले आहेत। हे 2 ग्लास हे मीडियम साइज तांदूळ घेतल्यानंतर त्याच्यात हे अशा टीस्पूननी 3 टीस्पून अशी मेथी घ्यायची आहे, भरून अशी 3 टीस्पून मेथी घातल्यानंतर हे त्याच्यात पाणी घालून भिजत ठेवायचं आहे। हे दुपारी तुम्हाला भिजत ठेवायचं आहे। नंतर संध्याकाळी किंवा रात्री तुम्ही हे वाटून घ्यायचं आहे। वाटताना त्याच्यामध्ये जिरं, हळद आणि हे खोबरं घालून वाटायचं आहे। हे असे तांदूळ, मेथी, तांदूळ आणि खोबरं, जिरं आणि हळद घालून हे बॅटर तुम्हाला वाटून घ्यायचं आहे। वाटून झाल्यानंतर रात्री त्याच्यामध्ये हे गूळ 1 वाटी मिक्स करायचं आहे। गूळ तुम्ही कमी घेतलं तरी चालेल, जास्त घ्यायचं नाही। जास्त घातलं तर डोसा मग करपण्याची शक्यता असते। हे 1 वाटी मी घेतलेलं आहे, तुम्हाला हवं तर कमी करू शकता। हे अशा प्रकारचं बॅटर तुम्हाला तयार मिळतं। हे रात्रभर फर्मेंट झाल्यानंतर सकाळी हे असं तुम्हाला दिसतं। हे थोडं जाड होतं कारण का आपण मेथी घातलेली आहे, त्याला काही घाबरून जायची गरज नाही। थोडंसं हवं तर पाणी थोडं मिक्स करून घेऊ शकता, खूपच जाड झालेलं असेल तर। त्यानंतर सकाळी तुम्ही हे बॅटर जे फर्मेंट करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये सकाळी उठल्यानंतर हे असं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे, चवीपुरतं सॉल्ट, आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये। हे असं जरा जाडच होतं बॅटर ह्याचं। हे आता अशा प्रकारचं आपलं बॅटर रेडी झालेलं आहे। ह्याच्यामध्ये मी मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आता मी पॅन तापत ठेवलेला आहे इथे, त्याच्यावर मी असं जरासं तेल घालणार आहे। जास्त पण नाही लागणार आपल्याला तेल, तुम्हाला हवं तर तुम्ही तूप लावून पण करू शकता। हे असं 1 आणि हाफ असं लॅडरनी आपण असं डोसा घालून घेणार आहे। छोटे केले तरी चालेल, तुमच्या आवडीवर आहे, केवढा मोठा केवढा छोटा। हा डोसा जरा जाडच घालायचा आहे, खूप पातळ नाही करायचं आहे। वरून थोडंसं तेल घालणार आहे मी, आणि हे असं आता तुम्हाला बारीक गॅसवर ठेवायचं आहे हे, कारण का आपण गूळ वगैरे घातलेलं असतं, ते जरा करपण्याची शक्यता असते। ते आधी आपण पॅन तापून घ्यायचं, नंतर गॅस बारीक करून हे असं घालून घ्यायचं आहे। आता ह्याला होल असे दिसायला लागले तुम्हाला, सर्व बाजूने आता ह्याला होल असे पडायला लागलेले आहेत। हे 2 सेकंडसाठी असं ठेवायचं आहे ओपन आपल्याला। आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊया। हे झाकण ठेवून जरा होऊ देऊया, शिजू देऊया डोसा। आता हे आपण ओपन करून बघूया। हा बघा, व्यवस्थित शिजलेला आहे। आता आपण ह्याला टर्न करून घेऊया। हे बघा, छान असं क्रिस्पी लेयर झालेलं आहे, गोल्डन ब्राउन। आता दुसऱ्या साइडने पण असंच जरा होऊ देऊया। आता हा आपला रेडी झालेला आहे डोसा। आपण हा काढून घेऊया एका प्लेटमध्ये। हे बघा, अशा प्रकारे छान आपला वरती कलर आलेला आहे त्याला, आणि चांगला हे भाजून घेतलेला आहे मी ह्याला। आता तसंच मी तुम्हाला दुसरा एक घालून दाखवते। पॅनवर थोडंसं तेल, हे बॅटर जाड असल्यामुळे जास्त असं फिरवायला होत नाही, काही घाबरून जाण्याची गरज नाही। डोसा जरा जाड राहिला तरी चालेल, खूप पातळ पण नको आहे आपल्याला। हा एक वेगळ्या प्रकारचा आहे आणि हेल्दी पण आहे। आपण मेथी घातली त्याच्यामध्ये, वरून थोडंसं असं तेल घालते मी, खूप तेल नाही आहे लागणार आहे।
थोडं ओपन ठेवूया. हे असे होल पडायला लागले की नंतर झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर आपल्याला. तर हे होल पडायला सुरुवात झालेली आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि असाच हा दुसरा डोसा तयार करून घेते. अशा प्रकारे मी हे मेथीचे पोळे रेडी करून घेतलेले आहेत. हे खूप हेल्दी डिश आहे. तुम्ही ह्याला खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा चहाबरोबर किंवा असंचही खायला छान लागतं, कारण का आपण त्याच्यात गूळ घातलेला आहे. तुम्हाला ही नक्की आवडेल. खूपच छान आहे हेल्दी डिश. नक्की करून पहा. कसं वाटलं ही मेथीचे पोळे हे नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि लाईक करायला विसरू नका.